नमस्कार, तुमचं माझ्या चॅनल अमृता फूड फॅक्ट फनमध्ये स्वागत आहे। मस्त खा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा। तर आज आपण बनवणार आहोत क्रॅब लॉलीपॉप। क्रॅब लॉलीपॉपसाठी मी क्रॅब घेतलेले आहेत। तर चला मग बघूया कशी रेसिपी आहे आणि ही लहान मुलांना तर फार आवडते। चला मग त्याला आपण सर्वप्रथम कढईमध्ये सॉल्ट टाकून आणि वॉटर टाकून त्याला बॉईल करून घेणार आहोत। आणि बॉईल कसं झालेलं कळलं आपल्याला, जेव्हा त्यांचा पूर्ण रंग ऑरेंज कलरचा होतो त्यावेळेला ते आपले शिजले समजायचे। तर चला मग आता आपण त्याला मस्तपैकी बॉईल करू। आणि झाकण कधी ठेवायचं नाही, झाकण जरी ठेवलं तर अर्धं ओपन ठेवायचं, कारण क्रॅबला असा थोडासा फेस आल्यासारखा होतो आणि पाणी उतू आल्यासारखं होतं। तर बघा आपले काही साईडला ऑरेंज कलर झालेला आहे। तर चला मग बघूया आपण। तर आपले बॉईल होऊन झालेले आहेत आणि असं मस्तपैकी त्याच्यामधलं मीठ काढून घ्यायचं आहे। असं आल्लात फोडायचं, कारण त्याचे जर कवच जर तोंडात आलं तर आपल्याला असं कचकच लागतं। त्यापेक्षा त्याला आल्लात फोड न ते त्याचं कवर त्याच्यामध्ये मीठमध्ये न जाता व्यवस्थित काढून घ्यायचं आहे। आणि असंच प्रकारे सर्व काढून घ्यायचे आहेत। आता आपण 2 एग घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये आपण सॉल्ट टाकलं आणि त्याच्यानंतर आपण रेड चिली पावडर टाकणार आहोत आणि ब्लॅक पेपर पण टाकणार आहोत। आणि जास्त स्मेल येऊ नये म्हणून जिरा पावडर पण टाकलं त्याच्यात। आणि त्याला मस्तपैकी असं फेटणार आहोत आणि फेटून त्याला साईडमध्ये ठेवलं। आणि मग त्याच्यामध्ये काय केलं मी, त्या क्रॅब मीटमध्ये थोडंसं कॉर्नस्टार्च किंवा राईसचं पीठ टाकायचं। आणि त्याच्यानंतर कॉर्नस्टार्च आणि राईस पीठ याच्यामुळे टाकलं थोडंसं ते बाइंड व्हावं म्हणून। मग त्यानंतर मी त्याच्यामध्ये रेड चिली पावडर टाकलं, धने पावडर टाकलं, जिरा पावडर टाकलं आणि आपलं गरम मसाला उगी थोडंसं टाकलं, कारण जास्त गरम मसाला नाही टाकायचं, लहान मुलं पण खातात ना। आणि मग त्याच्यानंतर मी कोथिंबीर टाकली। तुम्हाला हिरवी मिरची टाकायची तर हिरवी मिरची पण टाकू शकता, तुम्हाला जेवढं स्पायसी पाहिजे त्यानुसार। आणि मग त्याच्यात थोडेसे ब्रेड क्रम्स टाकले आणि त्याला व्यवस्थित असं बाइंड होईल असं इतकं मळून घेतलं मी।
आता हे सर्व मिश्रण आपण ना त्या क्रॅबच्या नांग्यांना लावून घेणार आहोत. तुम्हाला जर स्टिकला लावायचं असलं तर स्टिकला पण लावू शकतात, असं काही नाही. पण हे क्रॅब लॉलीपॉप आहेत ना, म्हणून मी क्रॅबच्या नांग्यांना लावलं. ते छान पण दिसतं आणि खायला पण इंटरेस्ट येतो. आणि समजा जर कोणी तुमच्या इथे रिलेटिव्ह येणार असले काय असले तर ही रेसिपी तुम्ही फ्रीजमध्ये करून पण ठेवू शकता. जेव्हा ते येतील त्यावेळेला गरम गरम डीप फ्राय करून तुम्ही त्यांना सर्व पण करू शकतात. आता हे मी सर्व रेडी केलेले आहेत आणि असे मस्त त्याला सगळे व्यवस्थित करून ठेवले. मग आता त्याच्यामध्ये जे मी एगचं जे बॅटर केलेलं आहे त्यामध्ये असं बुडवून त्याला कॉर्नस्टार्चचं पीठ किंवा राईस पीठ लावलं तरी जमतं. आणि परत एगच्या बॅटरमध्ये बुडवून त्याला मी ब्रेड क्रम्स लावले. आणि तुम्हाला जर जाड लेअर पाहिजे असले तर हीच क्रिया डबल करायची आणि त्याला मस्तपैकी फ्राय करायचं. भारीच लागतं. तर चला मग तुम्ही पण ट्राय करून बघा. जर आवडली तर मला कॉमेंट्स करा की कशी लागली म्हणून. आणि हो, माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग, तुम्हाला ही रेसिपी आवडलेलीच असेल तर मी तुम्हाला एक सांगते. कारण क्रॅब खाल्ल्यानंतर ना आपल्याला रोग प्रतिकार शक्ती वाढते आपल्या बॉडीची आणि आपल्याला कर्करोग होत नाही. आणि लहान मुलांना क्रॅब लॉलीपॉप खायला इझी जातात. त्यामुळं लहान मुलांना हे फार आवडतात. त्यामुळं तुम्ही पण ट्राय करा एकदा आणि कसे झाले ते मला पण सांगा. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच रेसिपीज घेऊन. बाय. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय.